तांदूळ द्या पहिले आधी रुद्ररूपिणी गवेदमा ध्यायामि रंगी बिरंगी पहिले छोटी पड़ी गवामंगेषु दृष्टन्ति भुवनानि चतुर्दश तस्मात् लोके परं तजो गंधलाय हळद पिंजरलाय फुलांचा हार घाल असं तोंड टॅनिंग कर तो सगळं मारतो तेव्हा सुखान करून घ्यायला पाहतो सीनियर कोई फाळा निवृत्ती आमच्या तुझी निवृत्ती फाळायचा झालं लाईव्ह झालं उशिराची सोय तुला टायमर असतो काम करतो हां कळलं सगळे घर सगळे घर
परंपरा काढता म्हणजे बोलवा. जेवण हीरला यायला म्हणजे पाय नमस्कार. भावकादेवी सांस्कृतिक युवा मंडळ खालसावाडा विरनोडा हांच्यानी घडून हाडिल्ल्या गोमाता पूजनोत्सव आपल्या वेगळ्या वेळी तुमकां सगळ्यांक येवकार. शारदीय पाडवो म्हळ्यार हो शेतकार भावांचो व्हडलो सण. ते आपल्या गांवाक आनी आपल्या गोरवांक नितळ निवळ करून बरे सजयताले. तांच्या गळ्यात रोजांच्यो माळो बांदताले, गोणे बांदताले, तांची शिंगार रंगयताले आनी पिठार तांच्या फाटीर चित्रां काडटाले. तांकां पोळे खावपाक दिताले. मनशाचे, जनावरांचे आनी सैमाचे हे नातें घट्ट करपाचो असो हो सण. आमच्या जाणट्यांची परंपरा, आमचे दायज तिगोवन दवरपाचें काम आज भावकादेवी सांस्कृतिक युवा मंडळ करता. आमच्या कार्यावळीचे मुखेल सोयरे आनी मानेस्त आमच्या मदीं पाविल्ले आसात. हांव तांच्या लागीं मागता की तांच्यांनी दिवली पेटोवची, तशेंच गोमाता पूजन करचें आनी ह्या कार्यावळीची ना ना झालं आज पालो ना पेटून नाणी माती गेले एक महिना. रांगोळी आणल्या. कपडे घालून कपड्यांनी वोकल फॉर लोकल मिशन पेडणेचे भोवमानेस्त राजन कोरगांवकर आमच्या मदीं पाविल्ले आसात. हांव तांकां मना काळजासावन येवकारता. माधवाय नमः, गोविंदाय नमः. नमस्कार. वासुदेवाय महाप्रतिमाय श्री कृष्ण परमात्मने नमो नमो नमः. पिंजरला सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ गौरी नारायणी नमोस्तुते. वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमस्कार करा. गणपतीचे स्मरण, गायीचे स्मरण करा. वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये गोंय राज्याचे माजी मुख्यमंत्री भोवमानेस्त श्री लक्ष्मीकांत पार्सेकर सर आमच्या मदीं पाविल्ले आसात. खंडे जंबो जुपे दंडकांड देशे गोदावरी हा दक्षिण शाली वांचिके सिंधू वर्षण हा हरिते विश्वावसुनाम संवत्सर देवं गुण विशेष निष्ठायां शुभपुण्याची मम मम आत्मनः सकल शास्त्र पुराण फल प्राप्त अर्थ यथा गोत्रे उत्पन्न यजमानः अस्माकं सर्वेषां सकुटुम्बानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद क्षेम स्थैर्य पूजक उपासक सकल लघुमहत आबालवृद्ध स्त्री पुरुष ग्रामजनैः भक्तजनैः सर्वेषां गोमाता देवता अखंड पूर्ण कृपा प्रसाद सिद्धि अर्थं सर्वेषां इह जन्मनि जन्मांतरे अखंड सुख संपदा प्राप्ति अर्थम देवतानां आशीर्वाद ग्रहणार्थं गोपूजनं करिष्ये. तदंगवतं गणेश पूजां करिष्ये. कलश पूजनं घंटापूजनं दीपपूजनं च करिष्ये. कलश देवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थे घंटा बोला. कलश देवता ब्रह्मा सर्वोपचार दीपदेवताभ्यो स्मरे पुंडरीकाक्ष सभायाभ्यंतर शुचिः. पाणी संपते
अपवित्र पवित्र वा सर्व समुद्र तस्मरे पुंडरीकं स्वभ्यंतर शुचिः वक्रतुंड महाकाय कोटिसूर्य समप्रभ निर्विघ्नं कुर्मते सर्वकार्येषु सर्वदा वरदमूर्ति षण्मागणाधिपति नारिकल्पे धनधनाते अवनाथे आसनाथे चितां समर्पयामि महागणाधिपतये नमो नमः काव्यार्थे अर्घ्यार्थे आचमनाथे स्नानार्थे जलं समर्पयामि वस्ति श्रीमन्महागणाधिपतये महावस्त्रवस्त्रार्थे तारपाधर्मितवस्त्रं समर्पयामि श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः श्रीमन्महागणाधिपतिना विदनाथे चन्दनं समर्पयामि हरिद्रा कुङ्कुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि पूजनार्थे ऋतुकालोद्भव पुष्पम् आरक्तपुष्पं समर्पयामि श्रीमन्महागणाधिपतये नमः धूपं समर्पयामि श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः तर्हि विघ्नानि नाशमाय सर्वाणि सर्वाय विघ्नान् नाश मे सर्वान् नाश भव तत्प्रसादेन कार्याणि उभ्याने गेला का आता मी पाठ कर. काढायला कॉइन थे बटन थे सगळ्यांना नमस्कार. आज पाडव्यानिमित्तान आमच्यामध्ये हजर असलेले आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष श्री दामू नाईक, तसेच आमचे माजी मुख्यमंत्री श्री लक्ष्मीकांत पार्सेकर, तसेच माजी आमदार दयानंद सोपटे आणि इतर मान्यवर आज पाडव्यानिमित्तान हांगासर आम्ही आज गहू पूजन केल्लें आसा. बऱ्या पद्दतीन आमची संस्कृती जी आहा ती सांबाळपाचो आमी प्रयत्न करता. ताका लागून अभिनंदन हांव करता एंटायर प्रदीप परब तशेंच सीताराम परब आनी एंटायर टीम तेंची. ही प्रथा वर्सान वर्स ते चालू दवरीत आसात. गेल्या वर्सा म्हाजी ल्हान धाकटी भुरगीं चेडवां आसा दोगांय येयलेली पुजे खातीर आनी खूब बरें दिसता की आमच्या फुडल्या पिढीक आमी एक म्हणजे बरे मार्ग दाखयतात आमच्या संस्कृती बद्दल. आणि अशेंच कार्य तुम्ही सगळ्यांनी चालू दवरचें. सगळ्यां कडेन माफी मागता की म्हाका बेगिना वयचो पडटा एका मिटिंगे खातीर. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.